गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा। गणपती बाप्पा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराट देवो ही गणपती बाप्पाकडे प्रार्थना। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।